आज सकाळी सकाळी मागल्या दारी कावळा ओरडत होता. कितीही हाकललं तरी जायचंच नाव घेईना. मी म्हटलं, अरे बाबा इथे नको ओरडू, ओरडत राहिलास तरी कोणी येणार आहे का? जा बाबा पुढच्या दारी. माई, तुम्ही कितीही ओरडलात तरी तो कावळा ओरडायचं थांबणार आहे का? आणि तो कितीही ओरडत राहिला तरी कुणी इथं येणार आहे का? माई, ते येणार ठरवेल की. आणि येणारा माणूस तिथीवार सांगून येत नाही, म्हणूनच त्याला अतिथी म्हणतात. येणारा तो येणारच. काय ग, तू पण अगदी त्या कावळ्यासारखी वागायला लागलीयस. म्हणजे त्याच्यासारखी ओरडत नसलीस तरी कुणाच्या तरी आगमनाची तयारी चालली आहे बरं का तुझी? आता तुम्ही ओळखलंच आहे तर सांगते मी, तुळसाक्काचे खास पाहुणे येणार आहेत. तुळसाक्काचे खास पाहुणे? म्हणजे नक्की कुणीतरी शाकंभरी देवीचे भक्त असणार. हा, तसं म्हणा हवं तर. जानकी. काय? मी तुला त्या कार्यक्रमाला जाऊ दिलं नाही याचा राग आलाय ना तुला? जानकी. अहो नाही, खरंच नाही, राग नाही आला मला, वाईटही नाही वाटलं. मला कारण माहित नाहीये का? नाही, तुला माहित नाहीये. कारण खूप वेगळं आहे. आपण दोघेही त्या कार्यक्रमाला गेलो नाही कारण माझं इथे खूप महत्वाचं काम आहे आणि माझ्या बरोबरच तुझंही महत्वाचं काम आहे. माझ? माझ तू काय काम आहे? असं काम जे झाल्याशिवाय कोणालाही सांगायचं नाही. तुम्ही काय कोड्यात बोलताय भाई, मला काही कळत नाहीये. कळेल, सगळं कळेल. काय काम आहे तेही कळेल, कामामागचं कारणही कळेल आणि कोणालाही सांगायचं नाही असं का म्हणालो हेही कळेल. मग सांगा की आत्ताच? नाही, आत्ता नाही, आज संध्याकाळी सांगेल. संध्याकाळी? पण मी जिथे सांगेन तिथे माझ्या बरोबर यायचं. कुठे? ते गेलो की समजेल तुला. देवी शाकंभरी, आई थकले ग आता. मी हातापायातली शक्तीच गेल्यासारखं झालंय बघ. कधी एकदा तुझ्या पायाशी येते असं झालं तरी सुद्धा एक इच्छा उरली आहे ग, सावीच्या बाळाला पाहावंसं वाटत. त्याच्या बाळलीला पाहणं कठीण आहे पण कधीतरी त्याला एकदा बांडीवर घ्यावंस वाटत. माझा नंदू, त्याला सुद्धा खूप दिवसात नाही पाहिला डोळे भरून. सगळ्यांना एकदा डोळे भरून पाहिलं ना कि मग नंदू, नंदू बाळ, तू कसं ओळखलंस माई आजी? अरे तुझ्या स्पर्शावरूनच ओळखलं रे तुला. अगो भाई, माझ्या बाळाची मी किती आठवण काढत होते रे. तू थांब, बस मीच खाली. अरे माझ्या शोन्या, माझ्या चाकुल्या. अरे आता बाळाचीच आठवण काढत होते रे मी.
आणि तुम्ही अगदी बोलावल्यासारखे आलात बघा सगळे जण. अगदी नारायणच रूप ग बाई. असं वाटतंय नारायणच आलाय पुन्हा जन्माला. पण असे कसे रे बोलावल्यासारखे आलात? भागीरथी तर म्हणत होती तुळसा कसे कुणीतरी पाहुणे यायचेत म्हणून. माई आम्हीच आहोत ते पाहुणे. अगो बाई असं आहे का? काय ग भागीरथी, तू आणि तुळसाका दोघींनी मिळून बरोबर बनवलत मला. मायाजी आम्हाला तुला सरप्राईज द्यायचं होतं, म्हणजे तुला चकित करायचं होतं. तू काही तिकडे येऊ शकणार नाहीस म्हणून आम्ही सगळेच तुला भेटायला आलो. सगळेच म्हणजे आणखी कोणी आलंय का बरोबर? सदानंद भाऊजी आणि उर्मिला वहिनी सुद्धा आल्यात, पण जानकी वहिनी आणि जयराम भाऊजी मात्र घरी थांबले. अगं सदा आणि उर्मिला आलेत मग बाहेर काय करतायत? येऊ देत ना त्यांना आतमध्ये. झालं, आता आतमध्ये सावीच्या कौतुकाचे धबधबे वाहत असतील, सगळ्यांच्या आनंदाला पूर आलेले असतील. खरं सांगू का, मला यायचंच नव्हतं इथे. केवळ नंदून हट्ट केला म्हणून मी आलो. शर्मिलाही बोलली करणार काय, घरातल्या सगळ्यांना इथली ओढ हे दाखवायला हवंय ना यांना. काय हो, पण जानकी वहिनी कशा नाही आल्या? अगं तीही आली असती, पण आमचे रिकाम टेकडे बंधुराज जयराम दादा तो बोलला म्हणून तीही आली नाही. झालं का तुमचं सुरू? म्हणजे अजून तुमची भाऊबंदकी संपली नाही म्हणायची? अरे आता तरी आनंदानं राहावा. कुठं आलायसा, कशासाठी आलायसा, याचा तरी काहीतरी भान ठेवा की. आता मी काय वाईट बोललो? उलट माझ्या बोलण्याचा अर्थ हा आहे की जर का ते दोघे आले असते तर बरं वाटलं असत जरा सगळ्यांना. अस वय, मग आता खणा नाळानं मोठी भरू का काय तुमची? आज चला म्हणून अर्ज आवा की. नाही नको तुळसाक्का, ज्यांचे कौतुक समारंभ आहेत, सत्कार समारंभ आहेत ना, त्यांनाच राहू द्या. आम्ही आपले बाहेरच बरी. तिच्या म्हणण्याचा अर्थ हा आहे की आतमध्ये जाऊन उगाच माई आजीला आणि संभवला त्रास कशाला द्यायचा गर्दी वाढवून. नाही नाही, तुम्हाला अशासाठी सांगितलं, नाही तर तुमचा परत गैरसमज व्हायचा. अरे ती मुकी बी नाही आणि खुळी बी नाही, तिला कुठं काय बोलायचं बरोबर समजतंय. तू कशाला उगाच सारवा सारव करायला लागलायस र? आणि हे बघ, ह्यो कार्यक्रम का नाही, नुसता निमित्त आहे. सगळ्यांनी एकमेकांसंगत जिवाळ्यानं बोलण्यासाठी, एकमेकांना भेटण्यासाठी. तरीही तुळसा अक्का आम्ही बाहेरच बरे होतो, कारण देवीच्या दारात लाडकं दोडकं हा फरक असतोच ना. आणि आपली सावीच लाडकी आहे नाही का देवीची? अगं सावीचा स्वभावच मन मोकळा आहे, तसा तुझा असता का नाही तर तू बी झाली असतीस की देवीची लाडकी. नाही माझं जाऊ दे तुळसा अक्का, माझी पात्रताच नाहीये तेवढी. पण शर्मिला तिचं काय, तिच्यावर देवीची कृपादृष्टी व्हायला हवी. आओ संभवला वाचवलंय तिने, हे सांगितलं का तुम्ही तुमच्या देवीला? आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर चांगलं कर्म देवीच्या कृपादृष्टीला कारणीभूत असेल तर मग शर्मिलावर देवीची कृपा व्हायलाच हवी नाही का? इडा पिडा टळू दे हो बाई, आमच्या बाळाला कुणाची दृष्ट नको लागायला. आई शाकंभरी बाळाचं रक्षण कर ग बाई. शर्मिले खरंच बाई धीराची आहेस तू बाई, त्या गुंडांपासून बाळाचं रक्षण करणं म्हणजे खायचं काम नव्हतं हो, पण तू फार मोठं धाडस दाखवलंस आणि बाळाला वाचवलंस त्या गुंडांच्या तावडीतून. कळलं का संभव? गो गो गो, ही शर्मिला तुझी खरी आई नाही, पण खरी आई करणार नाही एवढं केलंय तिने तुझ्यासाठी. तुला खूप मोठ्या संकटातून वाचवलंय तिने. दमदार आणि मनोरंजनात्मक मालिकांचा घर बसल्या आनंद घ्या आणि त्यासाठी बघत रहा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.